हॅलो स्टुडंट्स, आज आपण 10th स्टँडर्ड जॉमेट्रीचा सेकंड लेसन पायथागोरस थिरम मधील प्रॅक्टिस सेट 2.2 च्या आधी जी सॉल्व्ड एक्झाम्पल्स आहेत ती पाहणार आहोत. त्यामधील एक्झाम्पल 1 पहा. इन द फिगर सेक पी एम इज अ मेडियन ऑफ ट्रँगल पी क्यू आर. ह्या ट्रँगल पी क्यू आरमध्ये सेक पी एम इज अ मेडियन ऑफ ट्रँगल पी क्यू आर. या पी क्यू आरची पी एम ही काय आहे? मेडियन आहे. म्हणजेच एम हा काय असणार आहे? क्यू आरचा मिड पॉईंट असणार आहे. त्याचबरोबर काय दिलेलं आहे? पी एम इज इक्वल टू 9. पी एम आपल्याला दिलेला आहे 9. अँड पी क्यू स्क्वेअर प्लस पी आर स्क्वेअर इज इक्वल टू 290. पी क्यू स्क्वेअर प्लस पी आर स्क्वेअर इज इक्वल टू 290 हे आपल्याला दिलेलं आहे. देन फाइंड क्यू आर. आणि आपल्याला फाइंड काय करायचं आहे? क्यू आर फाइंड करायचं आहे आपल्याला. आता आपण हे एक्झाम्पल कसं सॉल्व करू शकतो पहा. पी एम ही काय आहे? मेडियन आहे. म्हणजेच एम हा काय असणार? मिड पॉईंट असणार आहे क्यू आरचा. म्हणजेच क्यू एम आणि एम आर काय असणार आहेत? इक्वल असणार आहेत. त्याचबरोबर आपण क्यू एम इज इक्वल टू एम आर इज इक्वल टू आपण काय म्हणू शकतो? हाफ क्यू आर. क्यू आरच्या हाफ असणार आहेत हे दोन्ही. पहा आपण सॉल्व करूया एक्झाम्पल. इन ट्रँगल पी क्यू आर सेक पी एम इज अ मेडियन. आपल्याला दिलेलं आहे, लिहून घ्यायचं पहिला. इन ट्रँगल पी क्यू आर सेक पी एम इज अ मेडियन. एम इज द मिड पॉईंट ऑफ सेक क्यू आर. म्हणजेच एम हा काय आहे? मिड पॉईंट ऑफ सेक क्यू आर. देअरफॉर क्यू एम इज इक्वल टू एम आर इज इक्वल टू हाफ क्यू आर. आणखीन काय दिलेलं आहे आपल्याला? पी क्यू स्क्वेअर प्लस पी आर स्क्वेअर इज इक्वल टू 290 आणि पी एम इज इक्वल टू 9 हे दिलेलं आहे. हे लिहून घ्यायचं पहिला. आता आपण इथे काय करायचं? अपोलोनियस थिरम यूज करायचा. बाय अपोलोनियस थिरम. आता अपोलोनियस थिरम काय आपला? पी क्यू स्क्वेअर प्लस पी आर स्क्वेअर इज इक्वल टू 2 टाइम्स मेडियनचा स्क्वेअर म्हणजेच 2 टाइम्स पी एम स्क्वेअर प्लस 2 टाइम्स क्यू एम स्क्वेअर. लिहूया. बाय अपोलोनियस थिरम काय? अपोलोनियस थिरम पी क्यू स्क्वेअर प्लस पी आर स्क्वेअर इज इक्वल टू 2 टाइम्स पी एम स्क्वेअर प्लस 2 टाइम्स क्यू एम स्क्वेअर. व्हॅल्यू पुट करूया आपण. आपल्याला पी क्यू स्क्वेअर प्लस पी आर स्क्वेअर व्हॅल्यू दिलेली आहे. किती आहे? 290. म्हणजेच येथे येईल 290 इक्वल 2 टाइम्स पी एम स्क्वेअर. 2 इंटू पी एम काय दिलेलं आहे? पी एम इज इक्वल टू 9 आपल्याला दिलेलं आहे. म्हणजेच काय लिहिते? 2 इंटू 9चा स्क्वेअर प्लस 2 इंटू क्यू एमचा स्क्वेअर. क्यू एम आपल्याला दिलेलं नाही. पहा म्हणजे काय येईल? 290 इज इक्वल टू 2 इंटू 9चा स्क्वेअर काय येईल? 81 प्लस 2 इंटू क्यू एमचा स्क्वेअर. 290 इज इक्वल टू 81 इंटू 2 किती येईल? 2 1 जार 2, 2 8 जार 16 म्हणजेच 162 येईल प्लस 2 इंटू क्यू एमचा स्क्वेअर. हे 162 आपण काय करू? या साईडला घेऊ. येथे प्लस साईन आहे, या बाजूला आल्यानंतर मायनस होईल. म्हणजेच काय मिळेल पहा आपल्याला? 290 मायनस 162 इज इक्वल टू 2 इंटू क्यू एम स्क्वेअर. आता 290मधून जर आपण 162 मायनस केलं तर किती येईल? 128 येईल इक्वल 2 इंटू क्यू एम स्क्वेअर. आता हे 2 आपण काय करू? या साईडला घेऊ. या साईडला आल्यानंतर डिवाइड होईल. म्हणजेच 122 डिवाइड 2 इज इक्वल टू क्यू एम स्क्वेअर. भाग घालू आपण. 2 1 जार 2, 2 6 जार 12, 2 4 जार 18 म्हणजेच काय येईल? 64 येईल. क्यू एमचा स्क्वेअर इज इक्वल टू 64 मिळालं आपल्याला. येथे काय करू आपण? स्क्वेअर रूट घेऊ दोन्ही साईडचे. क्यू एम स्क्वेअरचा स्क्वेअर रूट येईल क्यू एम आणि 64 स्क्वेअर रूटमध्ये येईल. देअरफॉर क्यू एम इज इक्वल टू 64चं स्क्वेअर रूट काय येईल? 8. 8 8 जार 64 म्हणजे स्क्वेअर रूट 8 येईल. आता क्यू एम मिळाला आपल्याला 8. आपल्याला काय काढायचं आहे? क्यू आर फाइंड करायचं आहे. मग क्यू आर हे काय असेल? क्यू एमच्या डबल असणार आहे. पहा क्यू आर इज इक्वल टू 2 इंटू क्यू एम. देअरफॉर क्यू आर इज इक्वल टू 2 इंटू क्यू एमची व्हॅल्यू किती मिळाली? 8 म्हणजेच 2 8 जार 16. क्यू आरची व्हॅल्यू किती येईल? 16 येईल. फिगरमध्ये पहा क्यू एम आणि एम आर काय आहेत? इक्वल आहेत. मग क्यू एम जर आपल्याला 8 मिळालं तर क्यू एम प्लस एम आर म्हणजेच काय येणार आहे? क्यू आरची व्हॅल्यू येणार आहे. 8 प्लस 8 16 येणार आहे. किंवा आपण क्यू आर इज इक्वल टू 2 टाइम्स क्यू एम असंही लिहू शकतो. 2 इंटू क्यू एम. पुन्हा एकदा पहा आपण एक्झाम्पल कसं सॉल्व केलं. एक्झाम्पल सेकंड पाहूया आपण. प्रूव्ह दॅट द सम ऑफ द स्क्वेअर्स ऑफ द डायगोनल्स ऑफ अ रोम्बस इज इक्वल टू द सम ऑफ द स्क्वेअर्स ऑफ द साइड्स. पी क्यू आर एस हा काय? रोम्बस आहे. रोम्बस म्हणजे सगळ्या साइड्स काय असणार आहेत? इक्वल असणार आहेत.
आणि आपण काय केले याच्यामध्ये दोन डायगोनल्स काढले. QS अँड PR आर टू डायगोनल्स मीट इंटरसेक्ट इच अदर ॲट पॉईंट T. मग आपण गिवन लिहून घेऊया. फर्स्ट गिवन काय काय पहा. क्वाड्रिलॅटरल PQRS इज अ रोम्बस. हा काय आहे? रोम्बस आहे. डायगोनल्स PR अँड SQ इंटरसेक्ट इच अदर ॲट पॉईंट T. आता डायगोनल PR अँड SQ इंटरसेक्ट इच अदर ॲट पॉईंट T. हे झालं गिवन. आपल्याला प्रूव्ह काय करायचं आहे? टू प्रूव्हमध्ये काय येईल? ह्या रोम्बसच्या सगळ्या साईड्स आहेत त्यांच्या स्क्वेअरची सम, म्हणजेच PS स्क्वेअर प्लस SR स्क्वेअर प्लस QR स्क्वेअर प्लस PQ स्क्वेअर या सगळ्या साईडच्या स्क्वेअरची सम इज इक्वल टू डायगोनलच्या स्क्वेअरची सम असेल. म्हणजेच PR स्क्वेअर प्लस QS स्क्वेअर. हे काय करायचं आपल्याला? प्रूव्ह करायचं आहे. पहा प्रूव्ह कसं करता येईल. प्रूफमध्ये कसं लिहायचं आता. डायगोनल्स ऑफ अ रोम्बस बायसेक्ट इच अदर. डायगोनल्स ऑफ अ रोम्बस बायसेक्ट इच अदर. आता जे रोम्बसचे डायगोनल्स असतात ते काय करतात? एकमेकांना बायसेक्ट करत असतात. आता बायसेक्ट करतात म्हणजेच काय असणार आहे? QT आणि TS काय असणार आहे? इक्वल असणार आहे. त्याचबरोबर PT आणि TR काय असणार आहे? इक्वल असणार आहे. आता यामध्ये डायगोनल्समुळे काय झालेले आहेत पहा. QS या डायगोनलमुळे दोन ट्रँगल्स तयार झालेले आहेत. एक ट्रँगल SPQ आणि दुसरा ट्रँगल काय आहे? QRS. हे दोन ट्रँगल्स आपल्याला दिसत आहेत. आता T हा काय असणार आहे? या ट्रँगलचा कुठल्या SPQचा मिड पॉईंट असणार आहे. त्याचबरोबर QRS या ट्रँगलमध्ये सुद्धा काय असणार आहे? T हा मिड पॉईंट असणार आहे. म्हणजेच काय असणार आहे? SPQ या ट्रँगलमध्ये PT हा काय असणार आहे? मेडियन असणार आहे. आणि QRS या ट्रँगलमध्ये RT हा काय असणार आहे? मेडियन असणार आहे. म्हणजेच आपण काय करू शकतो? या दोन्ही ट्रँगल्समध्ये अपोलोनियस थिरम यूज करू शकतो. पहा देअरफॉर बाय अपोलोनियस थिरम. आता फर्स्ट ट्रँगलमध्ये आपण अपोलोनियस थिरम यूज केल्यानंतर काय येईल पहा. PQ स्क्वेअर प्लस PS स्क्वेअर. PQ स्क्वेअर प्लस PS स्क्वेअर इज इक्वल टू 2 टाइम्स PT स्क्वेअर प्लस 2 टाइम्स QT स्क्वेअर. 2 टाइम्स PT स्क्वेअर प्लस 2 टाइम्स QT स्क्वेअर. याला देऊ आपण इक्वेशन नंबर 1. आता दुसरा ट्रँगल QRS मध्ये अपोलोनियस थिरम यूज केल्यानंतर काय मिळेल पहा. QR स्क्वेअर प्लस RS स्क्वेअर इज इक्वल टू 2 टाइम्स RT स्क्वेअर प्लस 2 टाइम्स QT स्क्वेअर. लिहून घेऊया आपण. पहा SR स्क्वेअर प्लस QR स्क्वेअर. SR स्क्वेअर प्लस QR स्क्वेअर इज इक्वल टू 2 टाइम्स RT स्क्वेअर प्लस 2 टाइम्स QT स्क्वेअर. याला देऊ इक्वेशन नंबर 2. आता ह्या दोन्ही इक्वेशनची काय करू आपण? ॲडिशन. ॲडिंग इक्वेशन 1 अँड 2 वी गेट. काय मिळेल पहा आपल्याला. काय करू आपण? लेफ्ट साईड ॲड करू. राईट साईडमध्ये राईट साईड ॲड करू. पहा काय मिळेल. PQ स्क्वेअर प्लस PS स्क्वेअर प्लस SR स्क्वेअर प्लस QR स्क्वेअर इज इक्वल टू 2PT स्क्वेअर प्लस 2QT स्क्वेअर प्लस 2RT स्क्वेअर प्लस 2QT स्क्वेअर. आपण काय केली? ही दोन्ही इक्वेशन्स ॲड केली. आता पहा 2QT स्क्वेअर आणि प्लस 2QT स्क्वेअर म्हणजेच काय मिळेल आपल्याला? याचं 4QT स्क्वेअर मिळेल. आणि 2PT स्क्वेअर प्लस 2RT स्क्वेअरमध्ये काय करू आपण? 2 कॉमन काढू. 2 कॉमन काढल्यावर काय राहील पहा. PT स्क्वेअर प्लस RT स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये येईल प्लस 2QT स्क्वेअर प्लस 2QT स्क्वेअर काय येईल? 4QT स्क्वेअर. आता आपण PT आणि RT जर आपण पाहिलं बघा फिगरमध्ये PT आणि RT. PT आणि RT काय आहेत? इक्वल आहेत. कारण काय? डायगोनल्स रोम्बसचे डायगोनल्स बायसेक्ट करतात इच अदर. एकमेकांना बायसेक्ट करतात. त्यामुळे PT इज इक्वल टू RT असणार आहे. मग आपण काय करू शकतो? येथे RTच्या ठिकाणी PT लिहू शकतो. म्हणजेच काय मिळेल? 2 ब्रॅकेटमध्ये PT स्क्वेअर प्लस RTच्या ठिकाणी परत आपण लिहू PTचा स्क्वेअर प्लस 4 टाइम्स QT स्क्वेअर. आपण येथे काय केलं? RT इज इक्वल टू PT लिहिलेलं आहे. आता 2 टाइम्स PT स्क्वेअर प्लस PT स्क्वेअर किती येईल? 2PT स्क्वेअर प्लस 4QT स्क्वेअर. 2 2 जार 4. येथे काय येईल? 4 टाइम्स PT स्क्वेअर प्लस 4 टाइम्स QT स्क्वेअर. आता 4PT स्क्वेअर म्हणजेच काय लिहू शकतो आपण? 2PT स्क्वेअर. आणि 4QT स्क्वेअरला काय लिहू शकतो आपण? 2QT स्क्वेअर. 2PT स्क्वेअर म्हणजेच काय मिळेल आपल्याला? 2 2 जार 4 4PT स्क्वेअर मिळेल. आणि 2QT स्क्वेअर म्हणजेच काय येईल?
2 2 जार 4 4QT स्क्वेअर येईल. म्हणजेच आपल्याला काय मिळालं पहा आता. आणि 2PT स्क्वेअर म्हणजेच काय आहे पहा, 2PT म्हणजेच काय म्हणू शकतो आपण PR. आणि 2QT म्हणजेच काय आहे QS. म्हणून आपण इथे काय लिहू शकतो 2PT म्हणजेच PRचा स्क्वेअर आणि प्लस 2QT म्हणजे QSचा स्क्वेअर. आणि आपल्याला काय हेच प्रूव्ह करायचं होतं. रोम्बसच्या सगळ्या साईडच्या स्क्वेअरची ॲडिशन ही त्याच्या डायगोनल्सच्या स्क्वेअरच्या ॲडिशन एवढी असेल. पुन्हा एकदा पहा आपण एक्झाम्पल कसं सॉल्व केलं. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.